The sound of abundance. भरपुरीचा, विपुलतेचा नाद. नाद म्हणजे आवाज, वाणी. We'll open our Bibles to 1 Kings chapter 18 verse 41. एक राजे 18वा अध्याय आणि त्यातलं 41व वचन. And Elijah said unto Ahab, Get thee up, eat and drink, for there is a sound of abundance of rain. आणि एलियाने अहाबाला म्हटले, वर जा, खा पी, कारण भरपूर पावसाचा आवाज आहे. Praise God. देवाला धन्यवाद. This is a thunder cry from heaven. तर स्वर्गातून आलेली ही गर्जना आहे. About what? कशाविषयीची? About God's great abundance. देवाची जी विपुल आणि महान भरपुरी आहे त्याविषयीची. Even in your famine state, तुमच्या दुष्काळग्रस्त अवस्थेत सुद्धा let your ears be tuned to God's abundance. कान देवाच्या भरपुरीकडे लावा. Because कारण the land may be lacking, देशाला कदाचित कमी पडत असेल, heaven is not lacking. स्वर्गात काही कमी आणि टंचाई नाही. Your God has abundance. तुझ्या देवाकडे भरपुरी आहे. And it will come to those whose ears are tuned to God's voice. आणि ज्या लोकांचे कान देवाच्या वाणीकडे लागलेले आहेत, त्या लोकांच्या कानापर्यंत भरपुरीचा तो आवाज आणि नाद पडेल. Everyone saw drought. सगळ्यांना दुष्काळ दिसला. Elijah heard rain. एलियाला पावसाचा आवाज आला. What are you hearing? तुम्ही काय ऐकता? What are you seeing? तुम्ही काय ऐकता आणि काय बघता दिवसाच्या 24 तासाला? That's why it's very important म्हणून हे महत्त्वाचं आहे. to hear beyond the natural. ऐकाल जरूर, पण नैसर्गिका पलीकडे ऐका. Others heard silence. बाकीच्या लोकांनी शांतता ऐकली. Elijah heard supply. एलियाने पुरवठा ऐकला की नाही नाही मिळणार आहे, येणार आहे, देव देणार आहे. If you listen with your spirit, तुम्ही जर आत्म्याच्या कानाने ऐकलं ना, you will move before you see the miracle. तर तुम्ही चमत्कार बघण्या अगोदरच चालायला सुरुवात कराल. Amen. आणि पुढची वाटचाल सुरू कराल चमत्कार बघण्या अगोदर. का? कारण मला माहितीये चमत्कार होणारच आहे. बघायचा काय? मी वाटचाल सुरू ठेवणार, प्रभू करने ही वाला है. Praise God. इसमें देखना क्या है? Anybody can move after the miracle. अहो, दिसल्यावर आणि चमत्कार झाल्यावर कोणी पुढे जाऊ शकतो. You have to move before the miracle. आपण चमत्कार घडण्या अगोदर पुढे गेलं पाहिजे. मी परत म्हणते, आपल्याला बिलीवर म्हणतात म्हणे. Before the walls come down, you need to have a shout. भिंत खाली पडायच्या अगोदर जरा ओरड की, जयघोष करा. कोट पाडायचे ना. Anybody can shout when the walls of Jericho are down. आता यरीहोची भिंत खाली पडल्यानंतर कोणी आरडाओरडा करेल, त्यात विषयच काय? But God said, पण ते बोला, while the walls are standing, भिंत अजून उभी आहे, सगळं असं एकदम मुश्किल झालेलं आहे, there has to be abundance of तरी shout. सुद्धा तिथे भरपुरीचा नाद आणि आवाज व्हायला हवा. होत आहे, तुझ्या कानावर तो पडायला हवा. Amen. Amen. The sky may be silent, आकाश कदाचित शांत असेल, but पण heaven is never silent. स्वर्ग नसतं कधी शांत. There is lot of action in heaven. स्वर्गामध्ये फार कार्य चाललेलं असतं. The cloud may be very small, आणि कदाचित तो ढग अगदी एवढा मुठभर लहान असेल, but the rain will be great. पण पाऊस मोठा पडणार आहे. A sign will be very small, आणि ते चिन्ह छोटं असेल, तुम्ही म्हणाल अरे एक आहे, but the miracle will be very great. अरे रुकतो सही, चमत्कार फार मोठा होणार आहे. There was no sign of rain. तर पावसाची लक्षणं काही नव्हती. It was only the voice of faith. फक्त विश्वासाचा आवाज. It was the eyes of faith. विश्वासाचे डोळे. It was the heart of faith. हृदय, विश्वासाचं हृदय. Elijah said, एलिया बोला, I hear the sound of the abundance of rain. मला भरपूर पावसाचा आवाज येतोय. When there was not even a single cloud. जेव्हा एकही ढग भरून आला नव्हता, एक थेंब पाणी पडत नव्हता आकाशातनं, तेव्हा तो असं बोलला. What you declare will happen. तुम्ही जे घोषित कराल ते घडेल. काय बोलताय त्याच्याकडे लक्ष ठेवा. Declare abundance in your तुम्ही life. भरपुरी घोषित करा. जीवनावर जिभेला हाडं ठेवा. Amen. Amen. Declare abundance. Declare healing. Declare blessing. भरपुरी, विपुलता, उदंडता आणि आशीर्वाद घोषित करा. Though nothing looked like rain, पाऊस येईल असं जरी काही लक्षण दिसलं नाही, at the word of your mouth, हालेलुया, तुझ्या तोंडाच्या शब्दावर God will send you abundance. देव तुला भरपुरी पाठवेल. Nothing looked like rain, yet Elijah said it rain. पावसाचं एक लक्षण नाही, तरी एलिया म्हटला पाऊस पडणार आहे. Amen. आमेन. He spoke faith before he saw the proof. आणि त्याने पुरावा बघण्या अगोदर विश्वास You पाहिला. have to speak faith before you see the evidence. तुम्ही पुरावे बघण्या अगोदर विश्वास बघा. Why? का? Because faith itself is the evidence of things not seen. कारण विश्वासच एक पुरावा आहे. ज्या गोष्टी दिसत नाहीये त्या गोष्टी मला पुढे जाऊन दिसणार आहेत. याचा पुरावा काय?
माझा विश्वास आहे. Faith is a substance. विश्वासच ती बाब आहे. He didn't wait for clouds before he believed. त्याने काही ढग भरून यावेत वगैरे अशी वाट नाही पाहिली विश्वास ठेवण्या अगोदर. He believed and the clouds followed. विश्वास ठेवला आणि ढग त्याच्या मागे आले. He believed and the rains fell. विश्वास ठेवला आणि पाऊस पडला. Amen. आमेन. There is no cloud in your life. तुझ्या जीवनात ढग भरून आलेला नाही. Don't worry. ठीक आहे. Still shout out that the rain is coming on my तरी life. आरडाओरडा कर आणि म्हण माझ्या जीवनावर पाऊस पडणार आहे. It's going to happen. होणार आहे. I am going to be blessed. आणि मी आशीर्वादित होणार आहे. मला एकही लक्षण दिसत नाहीये असं, पण तरी मला माहित आहे मी आशीर्वादित होणार आहे. Heaven's hand moves by the voice of faith. स्वर्गाचा हात विश्वासाच्या आवाजाने काम करायला लागतो. God's word invites God's blessing. देवाचा शब्द देवाच्या आशीर्वादांना आमंत्रण देतो की या. Amen. Amen. Jesus said येशू बोलले in Mark 11:23, मार्क 11:23, whoever says to this mountain, हो जो कोणी या डोंगराला म्हणेल be removed and be cast into the sea, इथून समुद्रात निघून जा and believes, आणि बोलल्यावर विश्वास ठेवेल, it will be done. होईल. I have to have faith before I speak. मी बोलण्या अगोदर माझ्यात विश्वास असायला पाहिजे. Mark 11:23, Jesus said, you will have whatever you say. आणि म्हणून मार्क 11:23 मध्ये येशू म्हणाले ना तुम्ही जे बोलाल ना ते तुम्हाला मिळेल. It is the mouth that opens the floodgates of heaven. हे तोंड जे आहे ना त्यातनं विश्वास बोलला गेला ना की स्वर्गाचं दार उघडतं. The silence holds back the rain. पण शांतता असं गपगुमान बसून काहीच नाही बोलायचं मग त्यामुळे काय होतं पाऊस पडत नाही. Only one man believed in the whole nation. बोला अख्ख्या देशात शहरात गावात पण नाही अख्ख्या देशात एका माणसाने फक्त विश्वास ठेवला. And for that one man's faith, the whole nation had rain. आणि त्या एका माणसाच्या विश्वासामुळे अख्ख्या देशाला मात्र पाऊस मिळाला. What will happen? एक बंदा ठीक से खडा हो. What will happen if everyone has faith? मग सगळ्यांमध्ये जर विश्वास तेवढा दांडगा असेल तर काय होईल. स्वर्ग पृथ्वीवर येईल. Amen. You need to pray until something happens. कितवर प्रार्थना करायची जोवर काहीतरी होत नाही तोवर प्रार्थना करायची. Naaman went 7 times to get his healing. नामान गेला ना 7 वेळा पाण्यात आरोग्य मिळवायला. Elijah prayed 7 times for the rain. एलियाने पण 7 वेळा प्रार्थना केली. He didn't quit until the clouds were filled in the sky. हार नाही मानली जोवर त्याला ढग भरून आलेले दिसले नाहीत तोवर. Don't stop until the answer shows up. जोवर उत्तर दिसत नाही थांबायचं नाही. Every day if you have to pray, pray. रोज प्रार्थना करावी लागली रोज करायचीच. And so Elijah teaches us तर एलिया आपल्याला शिकवतो that faith speaks. विश्वास बोलतो. एलिया आपल्याला शिकवतो. Elijah teaches us एलिया आपल्याला शिकवतो that prayer digs deep. प्रार्थना खूप खोल खणते. प्रार्थना And prayer brings the fire down. आणि प्रार्थना वरून खाली आग आणते. आग. Elijah teaches us एलिया आपल्याला शिकवतो that our God never fails. आपला देव कधी अपयश देत नाही. एलिया शिकवतो आपल्याला. So don't wait for the clouds, call for the rain. तर तुम्ही ढग भरून यायची वाट बघू नका. तुम्ही पावसाला आमंत्रण देऊन टाका. And when God sends rain, आणि देव जेव्हा पाऊस पाठवतो it's never a drizzle. तो असा थोडका पाठवत नाही की ड्रिझल थोडे थोडे थेंब पडले असं नाही. It's a flood of पूर supply. पूर मग पूर येतो पूर. One cloud in God's hand can fill the earth with water supply. देवाच्या हातातला एक ढग बर का अख्ख्या पृथ्वीला पाण्याचा पुरवठा करेल. आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये घोषणा होतात पाणी 1 दिवसाआड येणार आहे. Whatever money you have, जो काही पैसा तुमच्याकडे आहे even the salary you receive, जो काही पगार तुम्हाला मिळतो बेटा pray over it त्यावर प्रार्थना कर पहिली की प्रभू ह्याच्यावर बरकत घाल. and see how it multiplies. मग बघ ते कसं You will बहुगुणित have leftovers. पुरून उरेल. So faith believes, तर विश्वास ठेवतो. but prayer releases the power. पण केलेली विश्वासाची प्रार्थना सामर्थ्य मोकळं करते. Prayer is just a spark, but faith प्रार्थना is fire. प्रार्थना एक ठिणगी आहे. विश्वास आग आहे आग. Faith and action and prayer go together. विश्वास कृती प्रार्थना
एकत्र जातात. And that's how heaven opens. स्वर्ग असं उघडतं बेटा. Because prayer without faith is just like shouting in the air. कारण विश्वासाशिवायची प्रार्थना म्हणजे हवेत केलेला सगळा कल्लोळ आहे. Even if you have to wait 7 times, 7 वेळेला वाट पाहायला लागली तरी 7 हार times you have नका to pray. मानू. Don't give up. हार नका मानू, प्रार्थना करा. Oil on the head, but fire in the heart. मस्तकावर तेल पण हृदयात आग. Let there be fire in your heart. हृदयात आग ठेवा. Picture abundance to live in abundance. भरपुरीचं चित्र तयार करा, भरपुरी जगायला. डोळ्यासमोर भरपुरी आणा. Because Bible says, as a man thinketh, so is he. कारण बायबल म्हणतं जसे माणसाचे विचार तसा तो माणूस. Amen. तुझ्या डोक्यातले विचार जसे असतील ना तसाच तू बनतो बेटा. Praise God. देवाला धन्यवाद. Amen. आमेन.